पेट्रोल डिझेल खरेदी मर्यादेबाबतचा एक आदेश रद्द करण्यात आलेला आहे। जालना जिल्हा पुरवठा विभागाकडून हा आदेश रद्द करण्यात आलाय। जिल्ह्यात पेट्रोल डिझेलचा पुरेसा साठा उपलब्ध आहे। 2 दिवसांपूर्वी काढलेला आदेश रद्द करण्यात आलाय। पेट्रोल डिझेल खरेदीबाबत मर्यादा घालून देणारा आदेश जालन्याच्या जिल्हा पुरवठा अधिकारी सविता चौधर यांनी 2 दिवसांपूर्वी काढला होता। हा आदेश रद्द करत जिल्हा पुरवठा विभागामार्फत नवीन आदेश काढण्यात आलाय। जिल्ह्यातील पेट्रोल पंपावर पेट्रोल डिझेलचा पुरेसा साठा उपलब्ध झाल्याची माहितीही नवीन आदेशातून देण्यात आलेली आहे। 2 दिवसांपूर्वी जिल्हा पुरवठा विभागाने दुचाकी चालकांना 200 रुपये तर 3 आणि 4 चाकी चालकांना 2000 रुपयांपर्यंत इंधन खरेदीची मर्यादा घालून दिलेली होती। या निर्णयामुळे वाहन चालकांमध्ये संताप निर्माण झाला होता।